नमस्कार मित्रांनो, सगळ्याचे मेसेज येत होते का दादा तुम्ही हिरव्या चाऱ्यामध्ये बकरांना काय काय देता. तर पाहू शकता मित्रांनो, हे आहे पूर्ण मार्वेल गवत. आम्ही चाऱ्यामध्ये एक टाइम हा बाकी तुम्हाला दुसरे बी चारे सगळे दाखवतो मी. चला हो आता आपण मार्वेलच्या नंतर मित्रांनो हा आहे दशरथ घास. हा कोकराच्या वजन वाढीसाठी एकदम फायदेशीर ठरतो. चला तर आता पाहू. या आहे मेथी घास, सगळ्याला तर माहितीच आहे. पण याचं लहान पिल्लांना मोठ्या बकरांना या घासाचे खूप काही फायदे होतात. त्याप्रमाणे या घासाने बकराला वजन वाढीसाठी फायदेशीर ठरतो आणि याला सगळे जनावर आवडीने खातात. पग पग चला है जो वही डगर है उसका